Welcome to Seasoned by Siddharth. Today's episode is specially for the young crowd. मी आज बनवतोय चिकन shawarma with all the trimmings. I'm sure you're interested. Let's see how to make chicken shawarma at home. So चिकन shawarmaला सर्वात आधी आपण चिकनला मॅरिनेशन करायला चालू करूया. मी इथे घेतलेत बोनलेस आणि स्किनलेस चिकन लेग्स. चिकन थाई सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा अख्खे लेग सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला हवं ते चिकन ब्रेस्ट सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण मी चिकन लेग्स घेतलेले आहेत. सो ते मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याच्यामध्ये मी मॅरिनेशनला चालू करणार आहे. आधी घालतोय मीठ, थोडं हिंग. हिंग घातल्यामुळे तो चिकनचा एक ऑफ स्मेल येतो, निघून जातो. लाल तिखट, अनियन पावडर, गार्लिक पावडर, थोडी दालचिनी पावडर, जायफळ पावडर, ड्राईड ओरेगानो, भाजलेल्या जिऱ्याची पूड, सो रोस्टेड क्युमिन पावडर, ही आहे वेलचीची पूड, व्हेरी लिटल कार्डमम पावडर, आणि हे आहे सुमाक. सुमाक इज अ सावर बेरी. थोडासा आंबटपणा असतो त्याला आणि त्याला वाळवून त्या बेरीला त्याची पावडर बनवतात. जसं आपण कोकमाचं कसं एक टेस्ट असते तशी सुमाकची असते. व्हेरी टिपिकली युज्ड इन मिडल ईस्टर्न फूड. सो ही सुमाक पावडर आहे, ती मी याच्यात घालतोय. हंकर्ड किंवा ग्रीक योगर्ट किंवा आपला घरी बनवलेला चक्का असला तर तो. ह्याला मी चांगलं फेटून घेणार आहे आधी, सो त्याच्यात काही लम्प्स नाही राहिले पाहिजेत. सो हंकर्ड आणि थोडं ऑलिव्ह ऑइल. आता हे मी सगळं चिकनला चोळून घेतो आणि हे मॅरिनेशन केलेलं चिकन आपण साधारण एक अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवायचं. हे चिकन मॅरिनेट झाले. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवतोय कव्हर करून एक अर्धा ते पाऊण तासासाठी. सो इथे मी एक कपभर पाणी घेतलंय, ज्याच्यामध्ये मी साधारण अर्धा कपभर साखर घालणार आहे. 2 मोठे चमचे व्हिनेगर घालणार आहे. यात मी अर्ध तमालपत्र, लवंगा 1-2, काळे मिरे आणि थोडी दालचिनी हे घालतोय आणि थोडं मीठ घालतोय. तर हे छान उकळून दे आणि ह्याच्यातली साखर जी आहे ही विरघळून दे. आणि ह्याच्यामध्ये घालूया आपण एक लसणाची पाकळी, थोडीशी ठेचून लसणाची पाकळी. आता हे आपलं पिकलिंग लिक्विड झालेलं आहे. मी गॅस बंद करतोय. आता इथे मी या ज्या भाज्या चिरलेल्या आहेत ह्याच्यात मी हे पिकलिंग लिक्विड घालतोय. गाजर आहे इथे, बीट आहे आणि काकडी आहे. हे मी सेपरेट का ठेवलं? जर मी एकत्र केलं असतं तर बीटचा सगळा कलर त्या गाजर आणि काकडीला लागला असता, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, काकडी गाजरापेक्षा सॉफ्ट आहे. सो काकडी मी या पिकलिंग लिक्विडमध्ये एवढा वेळ ठेवणार नाही जेवढा वेळ मी गाजर ठेवणार आहे. सो काकडी जरा सॉफ्ट झाली आणि तो फ्लेवर पकडला की मी तो त्या लिक्विडमधनं काढणार. गाजर मला थोडा वेळ जरा जास्त ठेवायला लागणार. आणि बीट ऑफकोर्स साईडलाच ठेवले, कारण ते सुद्धा हार्ड आहे आणि त्याचा कलर सगळा त्या पाण्यामध्ये लीच होईल. ओके, सो आधी आपण बघूया तूम किंवा गार्लिक सॉस कसा बनवायचा. त्याच्यात सोललेलं लसूण घेतलंय मी, एक 6-7 पाकळ्या लागतील. ओके, ह्याच्यामध्ये मी घालणार आहे मीठ आणि हे जराशी असं ब्लेंड करून घेणार आहे. ह्याचं पेस्ट ह्याची मिक्सरमधनं काढून घेणार आहे. हा बघा, हा आपला गार्लिक सॉस तयार झालेला आहे. आता आपण बघूया ह्याचा नेक्स्ट कंपोनंट, जे म्हणजे तो एक रेड चिली सॉस असतो, जे त्या पिटा ब्रेडला असं पसरलं जातं. तो रेड चिली सॉस कसा बनवायचा त्याकरता आपण इथे घेतलेल्या आहेत सुक्या लाल मिरच्या आणि
ह्याच्यातल्या आतमधल्या बिया मी काढणार आहे. ओके, या बिया काढून का बाउलमध्ये घेऊन या बिया काढून मी अशा त्याला रफली तोडतोय आणि आता ह्याच्यामध्ये मी घालतोय गरम गरम पाणी. सो या चांगल्या भिजल्या पाहिजेत आणि मऊ झाल्या पाहिजेत, सॉफ्ट झाल्या पाहिजेत. तर या ज्या मिरच्या आपण भिजवून ठेवलेल्या या आता छान मऊ झालेल्या आहेत आणि आपण ज्या मिक्सरमध्ये तो गार्लिक सॉस बनवला त्याच मिक्सरमध्ये आता मी या मिरच्या घालणार आहे आणि ह्याचा चिली सॉस बनवणार आहे. ह्याच्यात पण थोडासा लिंबू, थोडं व्हिनेगर, पेपर, थोडंसं ऑलिव्ह ऑइल. आणि आपला चिली सॉस सुद्धा तयार झालेला आहे. सो इथे मी कास्ट आयर्नचा पॅन वापरतोय आपलं मॅरिनेटेड चिकन शिजवायला. पण जर तुम्हाला हवं असलं तर अवनमध्ये सुद्धा हे चिकन तुम्ही ब्रॉईल करू शकता, अवनच्या ट्रेमध्ये ठेवून, किंवा मी करतोय तसं सुद्धा तुम्ही करू शकता. सो हे आपलं चिकन छान मॅरिनेट झालं आहे आता व्यवस्थित. सो तेल गरम झालेलं आहे. ऑलवेज ले इट अवे फ्रॉम यू. थोडं रेस्ट झालंय, आता मी हे स्लाइस करतोय. सो मी थिन स्ट्रिप्स कापतोय जसे शावरमासाठी असतात तसे. सो आपलं चिकन ग्रिल करून झालंय. आता आपण आपले रेडीमेड मी टॉर्टियाज वापरले शावरमासाठी, ते आपण आता इथे ग्रिल करूया. त्याला पण जराशी असं गरम करून घेऊया. सो आपले टॉर्टियाज किंवा चपात्या ज्या तुमच्याकडे असतील हे सुद्धा ग्रिल करून झालेलं आहे. सो आपण आपला शावरमा आता असेंबल करूया. टॉर्टिया, त्याच्यावरती हा चिली सॉस, ओके, व्हेरी नाईस. त्याच्यावरती हे चिकन, ऑलराईट. चिकनच्या बरोबर या पिकल्ड व्हेजिटेबल्स, इथे माझ्याकडे थोडासा कांदा आहे, सो आय एम पुटिंग दॅट एज वेल. अनियन्स मी रॉ ठेवलेले आहेत फॉर द क्रंच.
थोडासा आपला गार्लिक सॉस याच्यावरती मी घालणार आहे. काही ठिकाणी ह्याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज सुद्धा घातल्या जातात, स्पेशली टर्किश आणि जर्मन डॉनर कबाब्स वगैरे जे असतात त्या साईडला इथे ह्याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज घातले जातात. मोस्ट ऑफ द टाइम्स मिडल ईस्टर्न जे शावरमाज बनतात त्याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज घालत नाहीत. इट इज युअर पर्सनल चॉईस. तुम्हाला हवं असलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रेंच फ्राईज नक्की घालू शकता. ओके, सो पिकल्ड व्हेजिटेबल्स, चिकन, गार्लिक आणि चिली सॉस आणि टॉर्टिया, असा हा आपला शावरमा झाला आहे. आता मी याला रॅप करतो. ओके, आता आपण याला कट करूया हाफमध्ये. And this is our shawarma. आता आपण बटर पेपर मध्ये रॅप करूया. ऑलराइट, आणि आपला शावरमा हा तयार झालाय. सो जेन झीची फेवरेट रेसिपी शावरमा ही आपण आज बनवली आणि आय एम शुअर तुम्हाला ही आवडली असणार. ह्याचा फीडबॅक आम्हाला सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लेट मी टेस्ट माय किड्स फेवरेट एज वेल, शावरमा. जो गार्लिक सॉस बनवलाय, अमेझिंग त्याची किक आहे. आणि चिकन इज व्हेरी ज्युसी आणि व्हेरी स्मोकी बिकॉज ऑफ दॅट जो आपण कास्ट आयर्नचा पॅन वापरला त्याच्यामुळे. अमेझिंग लागते. नक्की करा आणि कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली. कीप वॉचिंग सीझन बाय सिद्धार्थ.